ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. प्रशासनाच्या कारकिर्दीमध्ये या मतदारसंघाचे आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास, प्रत्येकाला त्या ठिकाणी ग्रामपंचायत न्याय देण्याचं काम हे केसरकर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मला खात्री आहे की जो निधीचं वाटप कोणती ग्रामपंचायत कोणत्या पक्षाचे हे न पाहता आपल्या भागातील सर्व मतदारसंघामधील ग्रामपंचायतीचा खेडोपाड्याचा विकास झाला पाहिजे याच्याकरता दीपकभाईंनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय राणेसाहेब असतील, विधानसभा निवडणुकीमध्ये आमचे केसरकर साहेब असतील, हे प्रचंड मताने या ठिकाणी महायुतीचे म्हणून निवडून आले. आणि मला खात्री आहे की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जी ही महायुती झालेली आहे त्यामध्ये आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री राणेसाहेब नितेशजी राणेसाहेब यांनी गेल्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये या कोणत्याही विधानसभा मतदारसंघांमध्ये असो आपल्या महायुतीचे 3 आमदार आहेत. त्याच्यापैकी नितेश राणेसाहेब एक आहेत, मालवण कुडाळमध्ये निलेश राणेसाहेब आहेत आणि सावंतवाडी मतदारसंघामध्ये केसरकर साहेब आहेत. तिन्ही मतदारसंघामध्ये राणेसाहेबांनी प्रचंड असा निधी गेल्या DPTCमध्ये दिलेला आहे. आणि हे सर्व पाहता महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, महायुतीचं सरकार या ठिकाणी देशामध्ये आहे. आणि आज या जिल्हा परिषदेमध्ये राणेसाहेबांच्या आशीर्वादाने जे महायुतीचे 50 उमेदवार जिल्हा परिषदेचे आणि 100 उमेदवार पंचायत समितीचे उभे आहेत. राणेसाहेबांनी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की महायुतीला सर्वांनी जाहीर असा पाठिंबा द्यायचा आहे. जो आदेश राणेसाहेबांचा आदेश मानणारा भाजप पक्ष आहे, राणेसाहेबांचा आदेश मागणारी महायुतीचं सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. आणि मला खात्री आहे एकदा राणेसाहेबांनी आदेश दिल्यानंतर या भागाचे आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब असतील, त्यांनी तर या महायुतीमध्ये खऱ्या अर्थाने जी भूमिका घेतली त्याच्यामुळेच ही महायुती या तालुक्यामध्ये होऊ शकली. ज्या ठिकाणी जी ॲडजस्टमेंट पाहिजे होती ती ॲडजस्टमेंट आम्ही सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं या जिल्ह्याचे भाजपचे प्रदेश आमचे अध्यक्ष असतील प्रभाकर सावंत साहेब असतील, आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे मनीष दळवी साहेब असतील, पप्पू परब असेल, मी स्वतः असेल, आमचे तालुका प्रमुख असतील, सचिन देसाई असतील, सर्वांनी ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या ठिकाणी तो निर्णय घेऊन ह्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण मतदारसंघामध्ये या प्रभाव असणारं हे महायुतीचं संपूर्णपणे लोक त्यांच्या मागे उभे आहेत. त्यामुळे उद्याचा विजय हा महायुतीचाच आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघातली जनता ही महायुतीच्या मागे खंबीरपणे उभी राहणार याची मला खात्री आहे. म्हणून मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि लोकांना आवाहन करतो की या जिल्ह्याचा या मतदारसंघाचा विकास होण्यासाठी सर्वांनी महायुतीच्या मागे उभं राहावं. महायुतीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणचे परत एकदा सांगतो की आमचे जिल्हा परिषदेच्या यज्ञा साळगावकर, आमचे शिवसेना पक्षाचे सचिन देसाई आणि आपी फणशेकर हे अधिकृत उमेदवार आहेत. आपण सर्वांनी त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशीच आपल्यासाठी प्रार्थना करतो. जय हिंद.